तर आता पोचलोय आपण आमच्या काजूमध्ये. आमची काजूची बाग आहे कोकणात दोडामार्ग तालुक्यात. तर तिथे आपण पोचलोय. काजूविषयी ह्या एपिसोडमध्ये आपण माहिती घेणार आहोत. काजूचं झाड कसं असतं, कॅशू कसे सेपरेट केले जातात आणि त्यांचं पुढे काय प्रोसेस होते ती पूर्ण दाखवणार आहोत आपण इकडे. हे कॅशू कलेक्ट कसे करतात, फुल इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी मनीष सावंत आणि कोकण विथ मनीष आमच्या ह्या प्रोग्राममध्ये तुमचं खूप खूप स्वागत. जिथे आपण कोकणातील प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. आजचा आपला एपिसोड आहे कोकणातील काजू. कोकणातील काजू जो आहे तो प्रत्येक बाबतीत अव्वल आहे, आकाराने, चवीने आणि प्रत्येक गोष्टीत अव्वल आहे. म्हणजे हा प्रोडक्ट जो आहे, हा काजू जो आहे त्याची खरं आफ्रिकेतून इकडे आला. पण आपल्या कोकणातील माती, लाल माती, हवामान एवढं ह्या आपल्या पिकाला भावलं की कोकणात हा काजूचं पीक जे आहे ते खूप चांगलं होतं आणि सगळ्यात जास्त मागणी आपल्या ह्या कोकणातील काजूला आहे. प्रत्येक गोष्टीत वापरायला हा काजू उपयोगी आहे. आईस्क्रीम असू दे, चॉकलेट असू दे, मिठाई असू दे, स्वयंपाक असू दे, सगळीकडेच ह्याला खूप मागणी आहे. ड्रायफ्रूट, मसाला कॅशू, प्लेन सॉल्टेड कॅशू. आणि कोकणातील मुख्य उपजीविकेचं साधन जे आहे ते हे काजू आहे. म्हणजे करोडोची उलाढाल ह्याच्यावर होते. मोठमोठे कारखाने चालतात. हजारोच्या संख्येने जे आहे ते कारागीर, कामगार ते काम करतात आणि हजारोच्या संख्येने शेतकरी, आपल्या कोकणातील माणूस शेती करतो, आपलं घर चालवतो, कुटुंब चालवतो, मुलांचं शिक्षण आणि मी सांगितल्याप्रमाणे प्रमुख उपजीविकेचे साधन. तर ही आमची काजूची बाग आहे. काजूची पूर्ण झाडं इकडे लावलेली आहेत. 3-3.5 एकरमध्ये ही बाग आहे. एका एकरमध्ये 30-40 कलम काजूची झाडं येतात. म्हणजे 4 दुने 8, 120-150 पर्यंत हे काजूची आमची बाग आहे. चला खाली जाऊ. तर हा आहे कॅशू आणि ह्याला म्हणतात कॅशू ॲपल इंग्लिशमध्ये, आणि आपल्या भाषेमध्ये काजू आणि ह्याला बोंड म्हणतात. बोंड म्हणजे मक्याचं बोंड असतं तसं हा काजूचं बोंडू म्हणतात याला. म्हणजे हा असा ट्विस्ट करायचा आणि काजू जो आहे तो सेपरेट करायचा आणि हा मग तुम्ही खाऊ शकता. म्हणजे असं जर तुम्ही हे केला, कट केला त्याला, एकदम स्मूथ असतो तो. पल्प कसा असतो आतमध्ये, पल्प गोड, थोडासा आंबट आणि एकदम स्मूथ असा असतो, तो खाऊ शकतो तुम्ही. हा त्याचा ज्यूस आहे, बोंडूचा ज्यूस. ह्याला आमच्या भाषेत निरा म्हणतात, निरा. आणि ह्याच्यावर प्रोसेस करून मग काजू फेणी वगैरे तयार करतात. त्याच्यासाठी हा यूज होतो. तर ह्याला पण किंमत आहे. एक डब्बा अराऊंड 15 रुपये, 12 ते 15 रुपये विकला जातो एक डब्बा ह्याचा. आणि हा कॅशूचा दर आहे असाच. रॉ कॅशू 1 किलो अराऊंड 140 वर असतो, वर खाली होत असतो. तर हा रॉ कॅशूचा हे आहे. ह्या कॅशूपासून नंतर याचं जो बाहेरचं कवच आहे ते बॉइलिंग करून काढलं जातं आणि आतमधला गर जो आहे तो मग तुम्ही बघणार की आईस्क्रीमसाठी, ड्रायफ्रूटसाठी, मिठाईमध्ये आपली काजू कतली ही खूप फेमस मिठाई आहे याची, काजू बटर आणि अशा वेगवेगळ्या इंडस्ट्रियल यूजसाठी कॅशू आतमध्ये होतो. तर आमची आणि आमच्या काकांची जी काजू बाग असल्यामुळे मला थोडीफार माहिती आहे ती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. तर काजू एका एकरमध्ये 40 कलमं लागू शकतात आणि ती 40 कलमं लागल्यानंतर 3 ते 4 वर्ष तुम्हाला त्यातून पीक अजिबात येत नाही. त्यांना जरा तुम्हाला गुळी खत किंवा युरिया अशी खत त्यांच्या मुलामध्ये घालून त्यांना 3-4 वर्ष पोसावं लागतं. पाणी द्यायची गरज नाही. पावसाचं पाणी जे एकदा पाऊस पडला त्यात पावसाच्या पाण्यावर ही काजूची पिकं जी आहेत ती घेतली जातात. अजून सेपरेट काहीतरी पाणी त्यांना शिंपावं लागत नाही. तर 4 वर्षानंतर त्याचं जे पीक आहे ते यायला हळूहळू सुरुवात होते. मोहर जो आहे तो यायला सुरुवात होतो. पहिला जो मोहर आहे तो त्यातून पीक घेतलं जात नाही. पहिला मोहर जो येतो तो काढून टाकावा लागतो चांगलं पीक येण्यासाठी, असं करतात. तर 4थ्या वर्षापासून म्हणजे पाऊस संपल्यानंतर ऑक्टोबर ते म्हणजे
नोव्हेंबर हा पाऊस संपल्यानंतर गवत येतं त्यांच्या मुनामध्ये, ते काढून पूर्ण क्लिअर करावं लागतं. नाहीतर जे कॅशू खाली पडल्यानंतर तुम्हाला तो भेटणार नाही, तो गवतात तो लपून जातो काजू. त्यामुळे पूर्ण गवत त्याच्या मुनामधलं किंवा जे त्याचे पत्ते खाली पडतात ते पूर्णपणे क्लिअर करावे लागतात. तर हा स्टार्टिंग ऑफ कॅशू म्हणजे हा मोहर आहे. याच्यानंतर काजूची आहे ती निर्मिती होते. इकडे बघा तुम्ही, हा थोडा मोहरा जळालेला आहे. अवकाळी पाऊस, अवकाळी थंडी वगैरे कोकणात खूप झाली, त्यामुळे हा पूर्ण मोहर जो आहे तो जळालेला आहे. पिकावर त्याचा खूप जास्त परिणाम होतो, कारण की पीक घेणे येतच नाही. पूर्ण हा खराब झालेला आहे मोहर, यातून पीक काही येणार नाही. हे तुम्ही बघा, हा एकदम कच्चा काजू आहे. म्हणजे मोहर आल्यानंतर त्याच्यातून हा काजू निर्माण होतो. म्हणजे हा कॅशू आहे आणि हा त्याचा बोंडू आहे. तो ह्याचा यूज म्हणजे काय होतो की हा एकदम कोवळा काजू असतो, तर ह्याच्यापासून काजू भाजी तयार केली जाते. भाजीमध्ये त्याचा उपयोग करतात. त्याच्यानंतर एक चिक्कीसारखा पदार्थ असतो, मोहला आम्ही त्याला म्हणतो. ते गूळ घालून, त्याच्यात ड्रायफ्रूट्स घालून, हे घालून त्याची जी आहे ती चिक्की पण तयार करतात. त्याच्यानंतर सेकंड म्हणजे हळूहळू मोठा होऊन तो हा बघा, त्याचा कलर थोडा ब्लॅकिश होतो आणि हा ग्रीन होऊन पिकायला सुरुवात होतो. ह्याचं कलरमध्ये तुम्ही मगाशी दाखवल्याप्रमाणे येलो कलर आणि रेड कलर, लाल आणि पिवळ्या कलरमध्ये हा बोंडू तयार होतो. त्याच्यानंतरची प्रोसेस म्हणजे ही बघा, हा रेड कलरचा आहे थोडा थोडा, आणि हा जो आहे तो फायनल प्रोडक्ट आहे. हे जे आहे ते ट्विस्ट करून त्याला सेपरेट केलं जातं. ह्याला पण किंमत आहे, ह्याला पण किंमत आहे. तर ह्याला किंमत काय आहे, तर ह्याच्यापासून काजू फेणी तयार केली जाते. म्हणजे ह्याचा जो रस आहे, हा तुम्हाला दाखवतो, हा बघा, हा कॅशूचा रस आहे. ह्या पूर्ण रसापासून जे आहे ते काजू फेणी तयार केली जाते. आता ह्याला म्हणतात निरा म्हणतात. खूप गोड असा हा पदार्थ, म्हणजे हे ज्यूस कसं असतं ते. तर ह्या निरापासून नंतर परत अजून ह्याच्यात प्रोसेस करतात. हा बघा, हा आतमधला तुला बोंडूचा हे दाखवतो, हा पल्प असतो एकदम गोड असा आणि खूप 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 चविष्ट असा हा पल्प असतो. म्हणजे कलिंगणाच्या आतमध्ये तुम्ही बघितलं असेल सीतेफळाच्या, तसाच हा काजूचा एकदम स्मूथ आणि एकदम चांगला गोड असा खायला वगैरे सकाळी तुम्ही जर खाल्लात तर खूप चांगलं असं हे कॅशू ॲपल म्हणतात, याला बोंडू म्हणतात. तर याच्यापासून हा द्रव मी तुम्हाला दाखवलं, लिक्विड दाखवलं, ज्यूस दाखवलं, त्याच्यापासून निरा त्याला म्हणतात. आणि निऱ्याला बॉईल करून त्याच्या जी बाष्प येतात, त्याचे जे वेपर येतात, त्याच्यातून मग अजून प्रोसेस करून त्यात जे आहे ते काजू फेणी तयार केली जाते. आणि ती सगळ्यांना माहिती असेल, म्हणजे मी तर पीत नाही काजू फेणी, पण ज्यांना पितात किंवा ज्यांना टेस्ट करायची असेल ते गोवामध्ये किंवा आमच्या या एरियामध्ये तळ कोकणामध्ये येऊन टेस्ट करू शकता तुम्ही काजू फेणी. 7 नंबर आणि 4 नंबर कलम काजूचे, या जे तुम्ही झाडं बघताय त्याचे प्रकार आहे. त्याच्यातील फरक तुम्हाला दाखवतो. हे आहे 7 नंबर कलमचा काजू, हा पिवळावाला, आणि हा आहे 4 नंबर कलमचा काजू. आता तुम्ही बघा, ह्याची जी साईज आहे 7 नंबरची, जी डबल आहे 4 नंबरपेक्षा. हा 4 नंबरचा आणि हा 7 नंबरचा, तर तो डबल आहे. पण ह्याच्यात विषय काय होतो माहिती आहे, 7 नंबरचा जो काजू आहे तो कमी लागतो, प्रमाणात कमी लागतो, पण त्याचा काजू मोठा असतो. आणि 4 नंबरचं जे हे कलम आहे ते छोटं असून त्याची भरघोस, म्हणजे एका जे काजूच्या झाडाला आहे ती खूप लागतात आणि त्याच्यामुळे हे हाफ लागतं. म्हणून हा फरक आहे. तुम्ही हे ट्विस्ट करून काढलात, हे जर टाकून दिलात तर तुम्ही बघा, 7 नंबर आणि हा आहे 4 नंबर काजू. तर काजू जे आहे ते संध्याकाळच्या टायमाला जमवले जातात, म्हणजे 4 ते 5च्या टायमाला. कारण की सकाळी आणि दुपारी वारे वाहत असतात, आणि वारे आल्यानंतर काय होतं माहिती आहे, असं आता वारा आला असे हे खाली पडतात, असे म्हणजे वाऱ्याने. तर त्याच्यानंतर पडल्यानंतर शेतकऱ्याचं जे आहे ते सगळ्यात प्रमुख अस्त्र म्हणजे ही एक काठी आहे, आणि काठीच्या पुढ्यात जे आहे एक खिळा मारलेला आहे लांबलचक. तर याचा उपयोग काय होतो की खाली मुनापर्यंत तुम्हाला जायची गरज नाही. म्हणजे तुम्ही असे इकडून पण असा जर पडलेला असेल तर असा तो जमू शकता तुम्ही. सेकंड म्हणजे आतमध्ये खाली थोडी छोटे साप असतात, विंचू किंवा मुंग्या वगैरे असतात, त्यांना हात लावताना तुम्हाला हाताला काहीतरी तुम्हाला इजा होऊ नये म्हणून हे बेस्ट हतियार आहे. म्हणजे तुम्ही डायरेक्ट हे बघा असं आहे, तर ह्याला असं पंच करून त्याच्यानंतर या बालदीत असं टाकायचं.
आणि नेक्स्ट म्हणजे प्रत्येक इकडे खाली खाली वाकून तुम्हाला जायची गरज नाही, हात लावायची गरज नाही, फक्त तुम्ही उभे राहून डायरेक्ट असं पंच करून असं आतमध्ये टाकू शकता. तर आता आपण जमवणार आहोत काजू, विकास आणि मी. विकास चलो. तर हे बघा असं आणि हे बोंड जमवण्यात पण भरपूर मजा येते. ते खाली पडतं, तुम्हाला दाखवतो. तर वारा आला म्हणजे खांदी हल्ली असे जे आहे ते खाली पडतात. आणि जर संध्याकाळी जमवले नाही तर पूर्ण वन्य प्राणी जे आहे ते साळ असतात, वटवागळ असतात, छोटे छोटे पक्षी असतात, मोर असतात, ते पूर्ण जे हे फळ आहे आपली काजू आहे ते खाऊन टाकतात. त्यामुळे रात्री ठेवू शकत नाही. एक वेळ सकाळी दुपारी राहिले चालतात, पण संध्याकाळी येऊन पूर्णपणे ते जमवावे लागतात. ते असे असं जे आहे ते जमवावे. उभं राहून जमवायला सोयीस्कर व्हावं म्हणून हे केलेलं आहे. तर असे हे प्रत्येक काजूच्या आतमध्ये जाऊन, मुनाकडे जाऊन हे काजू जमवावे लागतात. आणि नंतर जे आहे ते पिळून सेपरेट करावे लागतात. काजू सेपरेट आणि काजूचं बोंड आहे ते सेपरेट करावं लागतं. बापरे. ओके. तर हे सेपरेट जमवलेलं आहे, सगळे वेचलेले आहे. तर एका कलमाकडून, म्हणजे हे एक झाड आहे, एका कलमाकडून जवळपास 12 ते 15 किलो पर इयरली याचं उत्पन्न भेटतं. वर्षातून एकदाच उत्पन्न असतं. जर तुम्हाला वाटत असेल की संध्याकाळी वगैरे हे पडणार आहे तर ते अशा हाताने काढून अशा आतमध्ये टाकायचे. म्हणजे जे काही पिकलेले आहेत ते काढायचे तसे आणि आतमध्ये टाकायचे. आता सेपरेट करूया. तर हे विकासने जमवलेले आहे. तर आम्ही पूर्ण बाग सध्या फिरत नाही आहोत. जेवढे आम्हाला 2-4 काजूमध्ये आम्ही तुम्हाला दाखवायला सध्या हे करतो. तर आता जे आहे ते काय होतं की दोन बालद्या ठेवतात आणि त्याचे सेपरेट करून, म्हणजे हा जो आहे काजू तो असं पूल करून येणार नाही, तुम्हाला पूल करून येत नाही. जो आहे तो फक्त असं पूल केला तर नाही, फक्त असं ट्विस्ट करावं लागतं. त्याला ट्विस्ट केला तरच तो येतो. मग एका ह्याच्यामध्ये हे बोंड आणि एका बालदीमध्ये हे काजू. तर असे बघूया कोण जास्त रे. आज आमचं कामच खास. तर आम्ही फक्त 2च काजूच्या मुनांमध्ये फिरलो आणि एवढे काजू भेटले. तुम्ही विचार करा की जर 1-1.5 एकर जर जमीन असली तर त्यात खूप म्हणजे कष्ट आहेत. प्रत्येक मुलाकडे जाऊन ते हे करावं लागतं. म्हणजे काजू जमवावे लागतात, वेचावे लागतात. प्रत्येक काजूच्या मुनामध्ये जाऊन त्याचा परिसर पूर्ण बघावा लागतो, चेक करावा लागतो. खूप ह्याच्यात टाईम कन्झ्युमिंग आहे आणि खूप मेहनत पण आहे. जर काजू लावल्यानंतर 3-4 वर्ष काही उत्पन्न शेतकऱ्याला भेटत नाही आणि त्याच्यानंतर त्याला खत घालावं लागतं, त्याला फवारणी असते. दरवर्षी जे आहे त्याच्या पूर्ण परिसर साफ केला जातो आणि खरंच खूप मेहनत आहे. पण आपल्या शेतकऱ्यांना तशी किंमत भेटत नाही जी इंटरनॅशनली बाकीच्या ह्यांना भेटते, आपल्या पिकांना भेटते, तशी काजूला भेटत नाही. इतका त्याचा यूज असून पण, म्हणजे प्रत्येक ठिकाणी काजूचा आहे जो यूज आहे, कुठचा नाही असं नाही, तरी त्याला जे आहे ती शेतकऱ्यांना चांगली किंमत भेटत नाही. इंटरनॅशनल जे मार्केट आहे त्यामध्ये काजूला खूप मागणी आहे, पण शेतकऱ्यांना जे आहे ते आपल्याला दरवर्षी असं ताटकळत ठेवावं लागतं. कधी रेट जो आहे तो 150-160 होतो पर किलो आणि कधी जो आहे तो 80पर्यंत पण येतो. असं शेतकऱ्याला जे आहे ते रुबाडलं वाटतं. मी तुम्हाला मागणी करतो की जे कारखानदार आहेत, जे सगळे आहेत, त्यांना की शेतकऱ्याला जो आहे तो चांगला तुम्ही रेट द्या. तर आमचे सेपरेट झालेले आहेत काजू. तर हे बोंडू आहे,
याच्यापासून काजू फेणी निरा विरा काय ते करतात घेऊन जाऊन. आणि हा जो आहे तो कॅशू आहे, हे डायरेक्ट असंच विकतात पर के-जी. त्याला उत्पन्न, त्याला म्हणजे किंमत भेटते. तर आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. काय घाम येतो जरा फक्त. ह्या माणसाबद्दल कामगार आहे की कसं काय आहे? आम्ही इकडेच असतो, याच बागेमध्ये असतो. तर कोकण विथ मनीष मध्ये मी आज तुम्हाला कोणतीची बाग दाखवली. जास्तीत जास्त मी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब काय ते करून टाका. आणि खूप एकदम दमलो आहे, ऊन पण एकदम डोक्यावर आलं आहे. आता आपण जातो हे घेऊन. कोकण विथ मनीषमध्ये आम्ही असेच तुम्हाला निसर्गाचे वेगवेगळे गोष्टी, स्वर्गीय कोकणातील वेगवेगळ्या वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी, इकडची जनजीवन, इकडची माणसं, इकडची संस्कृती, इकडची माती सगळं तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतो. तर हा एपिसोड तसाच होता. आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला की मुख्य उपजीविके साधन असलेला हा काजू आणि कोकणातल्या माणसाचा प्रमुख धंदा म्हणजे मोस्टली जे आहेत की कोकणातील काजूचा व्यवसाय करतात आणि आपलं पोट भरतात, आपले घर सांभाळतात, आपली मुलं जी आहेत त्यांना शिक्षणाला पाठवतात. हा जो आहे त्यांचा मुख्य धंदा आहे. तर याला चांगला रेट भेटायला पाहिजे, हेच माझं सांगणं होतं. आपण भेटू अशाच नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. तर हा आहे काजूचा बॅरल, जिथे सगळे काजू जे आहेत ते एकत्र येऊन इकडे ठेवले जातात. आणि ह्या रस्त्यावरून नंतर एक गाडी येते, मोठा ट्रक येतो आणि सगळ्यांचे जे आहे ते बोंडू हे जे आहे ते कलेक्ट करून घेऊन जातो. ह्या बोंडूपासून नंतर त्यांचे वेगवेगळे फॅक्टरी असतात, तिथे ह्या ज्यूसचा जो आहे तो काजू फेणी तयार केली जाते. खूप प्रोसेस आहे त्याला आणि छोट्या छोट्या बाटल्यामध्ये विकली जाते. का चांगल्या प्रकारची यातून दारू निर्माण होते. दारू जी काजू फेणी म्हणतात गोव्यामध्ये. काजू फेणी सर्वत्र गोव्यामध्ये फेमस आहे आणि दूर दूरून लोक येतात काजू फेणी पिण्यासाठी, टेस्ट करण्यासाठी करण्यासाठी. आणि हे इकडे ठेवतात काजू. आपले काजूची बोंड जी आहे ती इकडे ठेवतात आणि कॅशू जी आहे ती घरी घेऊन जातात. आणि घराकडे त्यांचा ट्रक येतो. प्रत्येकाचा एक काटा आणतात, ते काजू घेऊन जाणारे मोठमोठे कारखानदार घेऊन येतात आपला ट्रक. एक त्यांच्याकडे डिजिटल मोठा असा वजन काटा असतो, त्याच्यावर एक एक पोटी ठेवली जाते काजूची. आणि जेवढं वजन होईल म्हणजे 50 किलो 60 किलो त्याच्यानुसार त्यांचं जे आहे ते पर त्यांचा के-जीचा जो रेट आहे काजूचा तो देऊन नंतर त्यांना पैसे देऊन घेऊन जातात ते. आणि त्याच्यात त्यांना प्रोसेस करून मग इतर जी प्रोडक्ट आहे तुम्हाला काजूची ती तुम्हाला भेटतात. होप तुम्ही एन्जॉय केला असेल हा व्हिडिओ. जर एन्जॉय केला तर लाईक शेअर सबस्क्राईब सगळं करून टाका. सगळ्यांना शेअर करा. बाय बाय. मी मनीष सावंत भेटतो पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत